कैलास पाटील यांच्या प्रचारासाठी जात असताना त्यांच्यावरती चाकू हल्ला झालेला आहे. या संदर्भात त्यांची विचारपूस केली असता कार्यकर्त्यांकडून माहिती कळली की ते सुखरूप आहेत, परंतु याबद्दलचं आता पोलीस माहिती घेणं वगैरे ही सगळी प्रक्रिया चालू आहे. शिवसेनेच्या वतीने आम्ही त्याची गंभीर दखल घेतलेली आहे. उमराजे निंबाळकर हे अत्यंत तरुण, तडफदार आणि चांगल्या पद्धतीचं काम करणारे लोकप्रतिनिधी आहेत. पूर्वी आमदार होते, आता खासदार आहेत. माझी महाराष्ट्र पोलिसांना आणि निवडणूक आयोगाला विनंती आहे की याच्या मुळापर्यंत जाऊन या मागे कोण सूत्रधार आहेत ते जरूर पोलिसांनी बघावंच, परंतु ज्या आमदारांचे आणि उमराजे निंबाळकरांचे संरक्षण काढून घेतलेली आहेत, तर खरं तर शेवटच्या काळामध्ये 4-5 दिवसांमध्ये जेव्हा अटीतटीची निवडणूक असते त्याला स्वसंरक्षणसाठी पोलीस निदान एक हत्यारधारी फार गरजेचं आहे, आणि या दृष्टिकोनातून हा हल्लेखोर जो आहे त्याच्यावर कडक कारवाई व्हावी. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांची शक्ती आणि आशीर्वाद उमराजेंबरोबर आहेत, आणि आदिशक्ती तुळजाभवानी पूर्णपणाने त्यांचं रक्षण करेल, आणि असे जे समाजकंटक आहेत त्यांना अधिकाधिक धडा शिकवण्यासाठी, म्हणूनच 21 तारखेच्या निवडणुकीमध्ये त्यांना खऱ्या अर्थाने योग्य त्या मार्गाने पराभूत करणं हल्लेखोरांना, हा त्याच्यामधला महत्त्वाचा भाग मला वाटतो. निर्भीड, निपक्ष, सडेतोड उस्मानाबाद लाईव्ह आता युट्यूबवरही. ताज्या व्हिडिओ बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा. युट्यूबवर सर्च करा उस्मानाबाद लाईव्ह. करा क्लिक, रहा अपडेट.